गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी आपला मित्र आदिल तडवी आपल्या ओके मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत करतो। आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ओके लाईफ केअरच्या एका जबरदस्त प्रोडक्टची माहिती देण्यासाठी आपल्यासमोर उपस्थित आहे आणि त्या प्रोडक्टचे नाव आहे कफ फायटर। वातावरणातील ऋतूच्या बदलामुळे तसेच प्रदूषण करणाऱ्या वातावरणातील राहणीमानामुळे आपल्याला सर्दी, खोकला व कफ यांसारख्या आजाराला सामोरे जावं लागतं। वारंवार होणाऱ्या या त्रासामुळे कदाचित आपल्याला शारीरिक व मानसिक त्रास होऊ लागतो। सर्दी अधिक काळ असल्याने श्वास घेण्यास खूप समस्या निर्माण होतात। तसेच वारंवार येणारा खोकला यामुळे पोटातील आतड्यांना तणाव येत असतो व कफ हा छातीमधील समस्यांना वाढवत असतो। त्यामुळे श्वासोच्छ्वास करणाऱ्या श्वासनलिका यांमध्ये अडथळा निर्माण होत असतो व शरीरातील फुफ्फुसांना कमजोर करण्याचं काम कफ हा करत असतो। त्यामुळे दमासारखा भयंकर आजार हा आपल्याला निर्माण होत असतो। या संपूर्ण समस्यांचं निवारण करण्यासाठी ओके लाईफ केअर घेऊन आलेला आहे कफ फायटर। आपला हा कफ फायटर पूर्णपणे आयुर्वेदिक सिरप आहे। एवढंच नव्हे तर कोरोना सारख्या लक्षणांपासून दूर करण्याचं काम सुद्धा हा आपला एकमेव कफ फायटर करत असतो। आपला हा कफ फायटर शुगर फ्री सिरप आहे, त्यामुळे डायबिटीज पेशंट सुद्धा वापरात घेऊ शकतात। हा कफ फायटर प्राकृतिक जडीबुटी व नीम, तुळशी व पुदिना यांपासून बनवलेला आहे। नीम असल्याने गळ्यातील बॅक्टेरियांना दूर करण्याचं काम करतो। तुळशीला महत्त्वपूर्ण असं स्थान भारतीय संस्कृतीमध्ये आहे, कारण तुळशीमध्ये अँटीऑक्सिडेंट, अँटीफंगल्स, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीबायोटिक्स असल्याने शरीरासाठी अत्यंत गुणकारी आहे। आणि पुदिना हा पाचनतंत्र सुधारण्यास मदत करतो। तसेच यामध्ये मुलेठी, ककडसिंगी, कंतकरी, जुफा, गुलबनापुषा, बहेडा, सोमलता, नुसरदार, वसा, मनुक्का, सौफ इत्यादी आयुर्वेदिक घटक आहेत। गळ्यातील सर्व समस्यांचा रामबाण इलाज म्हणजे कफ फायटर। या कफ फायटरची किंमत मात्र फक्त 48 रुपये एवढी आहे व याला लहान व्यक्तींपासून वयस्कर व्यक्तीपर्यंत सेवन करू शकतात। याला सेवन करण्याची विधी म्हणजे अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये 5 ml ते 10 ml एवढं टाकून जेवणानंतर आपण 2 ते 3 टाइम घेऊ शकता। मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्ही चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका। आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच। नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून खूप काही पाहायला मिळणार आहे। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।